अचलपूर तालुक्यातल्या ग्राम पंचायतच्या निवडणुका झाल्या. अचलपूर तालुक्यातलं साऱ्यात मोठं गाव असणार पत्रोड. या ठिकाणून 17 बोडी आहे. 17 पैकी एका पॅनलचे आले 12, दुसऱ्या पॅनलचे आले 5. आणि ज्या पॅनलचे 5 सदस्य निवडून आले याच्याजवळ 25 वर्षापासून सत्ता होती. तर माझ्यासोबत दुसऱ्या पॅनलचे म्हणजे 5 जे लोक निवडून आले त्या पॅनलचे सचिन भाऊ आहेत. सचिन भाऊ, तुम्हाला काय वाटते, तुमची सत्ता कोण गेली शिल बा? 25 वर्षापासून आमची सत्ता होती. अँटी इन्कम्बन्सीचा फायदा त्यांना झाला. त्यांचं म्हणणं आहे आम्ही काहीच कामं केले नाही. हे गोष्ट निरर्थक आहे. या गावात सर्वात मोठी योजना जलस्वराजची योजना 16,59,00,000 रुपयाची, हे जेव्हा आमची सत्ता ग्रामपंचायतमध्ये होती तेव्हाच झाली. त्यानंतर ग्रामसंसद भवन हे आम्ही बांधून दाखवलं. त्याच्यानंतर नळा जे आहे, नळ्याचं बांधकाम हे आम्ही करून दाखवलं. ग्रामपंचायतच्या निवडणुकीत ज्याचं पॅनल निवडून आलं, 12 लोक निवडून आले त्याचे 12, तर त्या पॅनलचे एक सूत्रधार त्या पॅनलने सोबत घेऊन त्याच्या प्रचारात साऱ्या गोष्टी जयनं मदत केली असे मनीषदा आवर्यात. मनीषदा, आता तुमचं पॅनल तर आलाय, पण पॅनलच्या माध्यमातून तुमच्या दृष्ट्या गावाच्या विकासासाठी कोणत्या योजना आहेत? मी तुम्हाला हे सांगतो की आमच्या इथं 17 पैकी 12 जागा ज्या भाजप समर्थित जे पॅनल होतं त्या पॅनलला मिळाले आहे. 25 वर्षानंतर आमच्या इथं आमची भाजप समर्थित सत्ता आलेली आहे. 25 वर्षाच्या काळात ज्या काही विकासाच्या मार्ग त्यांनी आणले आहेत, विकासाचं काही मुद्दे घेऊन ते सत्तेवर होते, पण तेच मुद्दे आम्हाला समोर न्यायचे आहेत. तो विकास करायचा आहे. आमच्या इथं एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नाल्याचा प्रश्न आहे. तो नाल्याचा प्रश्न पण आम्हाला सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही जे जे काही अहवाल लागतील किंवा प्रस्ताव आम्हाला पाठवायचे काही हे देतील शासन किंवा प्रशासन किंवा अहवाल पाठवा, नाल्याविषयीच्या काही कल्पना असतील ते मांडत आम्ही त्याला प्रशासनाला आणि शासनाला सहकार्य करतो. दुसऱ्या पॅनलच्या म्हणजे ज्या पॅनलचे 5 जण येऊन जाईल त्यापैकी शोभाते काळ्यात काही 25 वर्षापासून असणारी तुमची सत्ता गेली, याच्यावर तुमचं काय मत आहे? मी सौ शोभा प्रभाकरराव काळे, वार्ड क्रमांक 3 मी उमेदवार आहे. मी सर्वप्रथम निवडून आलेल्या उमेदवाराचे आभार मानते. गेल्या 5 वर्षापासून काँग्रेसची सत्ता होती, त्या काळात गावात भरपूर विकासाची कामे झाली. गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप होता, पण तो त्यांनी निकाली लावला. तसेच अमरावती जिल्ह्यात 1 मे वर्षी ग्रामपंचायतची भव्य इमारत उभारण्यात आली. दलित वस्तीत रस्ते आणि नाल्याचे काम पूर्ण केले. मी निवडून आल्यानंतर गावातील अपुरी राहिलेले कामे मी पूर्ण करेन. कोणताही राजकीय भेदभाव न ठेवता अपुरी राहिलेले कामे मी म्हणले. ज्या पॅनलचे 12 उमेदवार निवडून आले त्या 12 पैकी एक सुधीर भाऊ माझ्यासोबत. सुधीर भाऊ, सर्वात पहिले तुमचं अभिनंदन. तुमच्या दृष्ट्या तुमच्या गावच्या विकासाबद्दल कोणत्या कोणत्या योजना आहेत? आमच्या गावामध्ये जी जलस्वराज योजना अपुरी आहे. अजून जागोजागी ते लिखित म्हणजे घाणेरडं काम केलेलं आहे, तर ते आम्ही पहिले पूर्णत्वास नेऊ, कारण की समोर उन्हाळा लागणार आहे. जनतेला पाणी पाडण्याला आमचं कर्तव्य आहे सगळं पॅनल. सुधीर भाऊ, तुमच्या गावात जेव्हा आम्ही ग्रामपंचायत रणधुमाळी पहिला कार्यक्रम केला, जो तो निरा नाल्याबद्दलच बोले, नाला असा आहे नाला तसा आहे. तुमचं पॅनल आलं, तुमच्या पॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या नाल्याचा काही प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे का? आम्ही आमची सत्ता झाल्यानंतर नाला हा बरेच वर्षाचा गौण प्रश्न आहे. त्यानंतर सत्ता स्थापन झाल्यानंतर पहिला आमचं विकासाचं काम म्हणजे नाला. नाला आम्ही प्रयत्न करू. आमची जे ज्येष्ठ मंडळी आहे, समीरदादा आवरे, मनीष भाऊ, सुधीर भाऊ, आणि मुंबईला वाऱ्या करू करू आम्ही 5 वर्ष नाही म्हणजे 1 वर्ष नाही 2 वर्षात जेवढ्या लवकर नाला होईल तेवढ्या लवकर आम्ही करण्याचा प्रयत्न करू. सोबत या ग्रामपंचायतच्या एक महिला सदस्य निवडून आल्या आमच्या राजेश्वरी ताई. ताई, तुमच्या डोसक्यात तुमच्या गावच्या महिलांसाठी काही योजना आहेत का बा? हो आहे ना. ग्रामपंचायतीतर्फे अगर बचत गटाला सांगण्या काही उद्योग घरकाम मिळाला, जसे पापड, अचार, कुरोडी, मशीन काम आहे. मशीनवर पापडही बनवले जाते, अजून शिलाई कामही होते, अजून इत्यादी आहे, खूप सारे आहे. महाराष्ट्र शासन व केंद्र शासन यांनी ग्रामपंचायतीतर्फे खूप सारे उद्योग दिले आहेत. ते आम्हाला अगर बचत गटाला मिळाले तर येथील महिला गावच्या बाहेर न जाता गावातही काम करून आपले घर चांगले व्यवस्थित चालवू शकते व आपल्या परिवाराला खूप चांगले. माझ्यासोबत अजून या गावचे एक नागरिक जुटले, याला विचारू की दादा तुम्हाला कौन वाटते बा सत्तांतरण झालं तुमच्या गावात म्हणून? सत्तांतरण कौन झालं हे याच्यासाठी वाटते की कारण हे आहे
की आज आम्ही सोबत होतो, शिवशरीरातनं पॅनल होतं आमचं, आणि आम्ही आज आमच्या पाचशीट आणलेल्या आहेत. आणि सत्तांतरण हे म्हणजे असं आहे की आधी आम्ही जिंकलेलोच आहोत, म्हणजे आमच्या काही शीटा अशा आहेत की ज्या एक मतानी पाच मतानी, म्हणजे आमचा जनतेचा कौल जो होता तो आमच्याकडे नव्हता, फक्त एक आणि पाच असं तिथे अपक्ष आलेला आहे तो केवळ सात मतांनी पडलेला आहे. म्हणजे तेही आमची सीट, आमची काही याबद्दल आमचं काही दुमत नाही. त्यांची जरी सत्ता आली तोही आमचा विषय नाही, पण आमच्या ज्या सीटा आहेत त्या फार कमी मतानं पडल्या. आणि आजही आम्ही जनतेला हेच सांगतो की आमच्या ज्या पाच सीटा आलेल्या आहेत त्या सीटा ज्या आहेत त्याही पॉवरफुल आहेत. आम्ही आजही जनतेला हेच सांगतो की आम्ही जे आम्ही आश्वासन दिलं होतं की आम्ही ते काम करू, ते आमच्या सीटा ज्या आहेत ते सचिन भाऊ आहे, काळेसर आहे, वडतकर आहे, वानरे आहे, दांडगे आहे, ह्या सीटा आमच्या आजही तिथे जनतेचं काम हे आम्ही करू. जरी आम्ही आज विरोधात आहोत तरीही आम्ही आज काम करू, हे आम्ही जनतेला आम्ही. पत्रोडच्या निवडणुकीतलं एक हस्तथरतं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे अतुल भाऊ वाट. अतुल भाऊ वाट हे निवडून आले, याच्या पॅनलचे 12 लोक निवडून आले. अतुल भाऊ, तुम्हाला तुमच्या डोक्यात कोणत्या योजना की आपल्या पत्रोड गावाचा विकास कसा करता येईल? सर्वप्रथम मी पहिल्यांदाच मी या निवडणुकीसाठी उभा राहिलेलो आहे आणि जवळपास सर्वात जास्त मतांनी मला लोकांनी निवडून दिलं, याबद्दल मी सर्वात अगोदर मी निवडून दिलेल्या लोकांचे आभार मानतो. आणि राहिला दुसरा विषय, ज्या भरोशाने ज्या विश्वासाने लोकांनी आम्हाला निवडून दिलं त्या विश्वासावर खरं उतरण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या योजना काही आहेत, सर्वप्रथम जे योजना पत्रोडला जे राबवण्यात आली होती जल स्वराज 2 योजना, त्या योजनेमध्ये ज्या काही त्रुटी आहेत, पाण्याबद्दल ज्या ज्या त्रुटी आहेत त्या सर्वप्रथम दूर करण्याचा प्रयत्न करू. नाली सफाई त्या सर्वात मोठ्या सध्या भेडसावणाऱ्या योजना आहेत, भेडसावणाऱ्या त्रुटी आहेत सध्या पत्रोडच्या पत्रोडमधील. आणि जो घोड सध्या घरकुल योजनेमध्ये झालेला आहे, जवळपास ज्या लोकांना आवश्यकता आहे त्या लोकांना घरकुल योजनाही मिळाल्या नाही. लोकांच्या समस्या ऐकून कधी विचार करतो की अशा ह्या योजनांचा ज्या लोकांना गरज आहे त्यांना मिळाल्या नाही, त्या लोक त्या योजना सर्वात अगोदर त्या लोकांना मिळाव्या यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करू. माझ्यासोबत सुधीर भाऊ रशे आहेत. सुधीर भाऊच्या नेतृत्वाचा ज्या पत्रोडात त्याच्या पॅनलनं 17 पैकी 12 सीटा जिंकल्या आणि पत्रोडात 25 वर्षानंतर सत्तांतरण झालं. सुधीर भाऊ, सर्वात पहिले मी गावरान 90 तर्फे तुमचं अभिनंदन करतो. तुमच्या पॅनलच्या माध्यमातून या गावाच्या विकासा दृष्टीनं कोणत्या कोणत्या योजना तुमच्या डोक्यात आहेत? यावेळी 25 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी बहुमत मिळालं. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही संत जयसिंग महाराज ग्राम विकास पॅनलच्या नावानं उमेदवार उभे केले होते, 17 उमेदवार उभे केले. यावेळी निश्चितच उमेदवारही चांगले होते आणि लोकांनी भरभरून आम्हाला प्रतिसाद दिला. निश्चितच मागील 25 वर्षाचा जो कालखंड गेला, या कालखंडात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, ग्रामपंचायत म्हणजे ही विकासाची गुरुकिल्ली आहे, स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे त्याच माध्यमातून गावाचा विकास हा पूर्ण 100% होत असतो. इतरही बाबी आहेत, स्थानिक विकास निधी असतो आमदाराचा, जिल्हा परिषदेचा निधी येतो पण तोही अपुरा पडतो. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मूलभूत सुविधा ज्या गावाला दिल्या जात असतात त्याचं पूर्णत्व पूर्ण करण्यासाठी म्हणून ग्रामपंचायतीचा या ठिकाणी महत्वाचा सहभाग असतो. गेल्या काळात भारतीय जनता पार्टीकडे आम्हाला या ठिकाणी 6-7 सदस्य दरवेळी आमचे निवडून येत होते. मागील 5 वर्षाच्या काळात 2 वर्षापासून आमच्या इथे जलस्वराज 2 या योजनेअंतर्गत ही योजना राबविली जात आहे. त्यासाठी 16 कोटी निधी शासनाने उपलब्ध करून दिला, परंतु या कामात नियोजनबद्ध काम नसल्यामुळे जी अनियमितता त्या कामात आली त्यामुळं गावातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. निश्चितच त्या योजनेमध्ये ज्या त्रुट्या होत्या की ज्या स्थानिक नेत्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाने त्या हाताळायला पाहिजे होत्या त्या योग्य प्रकारे हाताळल्या गेल्या नाही, त्यामुळे जनतेचा एक रोष होता. त्यानंतर इतरही पत्रोड गाव मोठा आहे, या गावाच्या आकारमानाच्या हिशोबानं जे विकासात्मक कामं इथं व्हायला पाहिजे होते ते झाले नाही. त्यानंतर घरकुलाचा एक मोठा प्रश्न आहे, गावात अनेक लोक घरकुलापासून गोरगरीब वंचित आहेत, तेही कुठंतरी पायपीट करून थकले होते ग्रामपंचायतमध्ये, तोही एक लोकांचा रोष होताच. आणि आम्ही जे कामं मागील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून
आमदार असताना आमचे प्रभुदासजी भिलावेकर आमदार असताना जे विकासात्मक कामं केले गावात त्याची एक पावती म्हणून लोकांनी आमच्यावर विश्वास दर्शवला आणि आमच्या पॅनलला आज होतो आपण पत्रोडात पत्रोडातली निवडणूक झाली जे जे निवडून लोक आले त्या काही लोकांसोबत आपण चर्चा केली पण त्यांनी विचारलं की बाबा तुम्ही निवडून कसे आले तुमच्या डोक्यात काय आहे काही उमेदवार जे होते जे पराभूत झाले त्यांची आपण मुलाखती घेतल्या त्यांनी विचारलं त्यांचे पॅनलचे कमी लोक आले हा साराच्या सारा आढावा तुम्हाला फक्त गावरान 90 वर पाहायला भेटेल गावरान 90 ने पत्रोडचा पहिला कार्यक्रम केला होता जो तो निरा नाल्यावरच बोलला म्हणजे झालं असं कारण नाल्यामुळे घडलं सत्तांतरण अशी गोष्ट या गावच्या राजकारणात झाली हा साराच्या सारा आढावा तुम्हाला फक्त गावरान 90 वर पाहायला भेटेल पुऱ्या महाराष्ट्रातलं वराळी भाषेत बोलणारे चॅनल म्हणजे गावरान 90 युट्यूबवर जाण पहा कुठे दिसतं गावरान 90 तर पण त्याला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा वराळी भाषा टिकली पाहिजे हा साऱ्यात मोठं माध्यम आहे म्हणून मी सारा कार्यक्रम वराळी भाषेत करतो बोलू वराळी जगू वराळी हे आमचं ब्रीद वाक्य आहे म्हणून मी प्रवीण ताळे आज पत्रोट मधून आकाश केळकर सोबत परतवाडा ध्यास समाजसेवेचा ध्यास रुग्णसेवेचा शक्ती फाउंडेशन परतवाडा